So now that we are going to learn about canons of public expenditure, let's see what are the canons of public expenditure. पहिला आहे canon of economy. The canon of economy implies that public expenditure should be incurred as to avoid waste of public money. पब्लिक एक्सपेंडिचर अशा प्रकारे झाला पाहिजे की त्यात कमीत कमी पैशांचा खर्च झाला पाहिजे किंवा कमीत कमी पैसे खर्च झाले पाहिजे. तुम्ही जास्तीत जास्त हित साधायचंय, जास्तीत जास्त वेलफेअर ग्रोथ झाली पाहिजे कमीत कमी खर्चात, which is quite hard and quite like next to impossible. We can't say impossible, but next to impossible task. In other words, public expenditure must be incurred prudently, only on very essential items of common benefit. It's most of the developing countries lack of adequate planning or sense of responsibility among bureaucrats and inadequate financial controls lead to wasteful and extravagant expenditure of many government departments. सो जर बघितलं तर थोडंसं काहीतरी आपापसात असलेली गडबड, मिसकम्युनिकेशन, करप्शन आणि या सगळ्या गोष्टींमुळे आणि थोडं लक्ष देण्याची कमी, अशा या सगळ्या गोष्टींमुळे पटकन एखाद्या गरज नसलेल्या गोष्टींवरती भरपूर खर्च होऊ शकतो. अगेन मी तुम्हाला तेच उदाहरण देईन, थुंकदाण्यांचं, स्पिटून्सचं, की ही गोष्ट याच्यासाठी लाखो रुपये खर्च करणं ही आजच्या काळाची आणि आजच्या इकॉनॉमीची गरज नाहीये. आणि त्यामुळे तुम्ही लोकांना थुंकण्यासाठी म्हणून त्या जेव्हा बीन्स तयार करता, ज्याला स्पिटून्स म्हणता, it doesn't make sense. It is the waste of money. It is the waste of public money. In India, for example, the Public Accounts Committee and the Estimates Committee at the center and the Ministry of Finance maintains persistent control over departmental expenditure. So प्रत्येक गव्हर्नमेंटच्या डिपार्टमेंटने किती खर्च केला पाहिजे याच्यावरती कंट्रोल ही त्यांनी सांगितल्याप्रमाणे Public Accounts Committee, the Estimates Committee at Center and the Ministry of Finance ह्यांच्या थ्रू हा कंट्रोल मेंटेन केला जातो. Moreover, economy committees are also appointed from time to time to suggest measures for exercising economy in the government expenditure. सो अशा वेगवेगळ्या कमिटीज मध्ये अपॉइंट करून कशा प्रकारे एक्सपेंडिचर आपण मेंटेन केला पाहिजे ह्याच्यासाठी प्रयत्न केला जातो. मला सांगा, तुम्हाला पहिलं कॅनन ऑफ इकॉनॉमी समजलंय? Yes, ma'am. Okay, let's go to the next one, canon of sanction. This canon states that no public expenditure should be incurred without the sanction of proper authority. This aims at preventing the misuse of public funds. As a rule, money must be spent on the purpose for which it is sanctioned by the superior authority. ज्या गोष्टीसाठी तो खर्च मान्य केला गेलाय त्याच गोष्टीसाठी. रस्ता करायचा आहे तर दिलेल्या पैशातून अलोकेट झालेल्या बजेटमधनं तो रस्ताच झाला पाहिजे, दुसरं काही होऊन चालणार नाही. दिस प्रिन्सिपल एम्स at preventing the possibility of reckless spending, म्हणजे चुकीचं स्पेंडिंग होऊ नये, करप्शन होऊ नये यासाठी प्रयत्न केले जातात. इन द डेमोक्रेटिक गव्हर्नमेंट म्हणजे लोकशाहीमध्ये देर इज एलॅबोरेट सिस्टीम ऑफ सँक्शन्स, चेक्स, कंट्रोल अँड ऑडिटिंग. या सगळ्या स्टेजेस फॉलो कराव्याच लागतात एखाद्या लोकशाहीमध्ये. कसलं? पहिली गोष्ट ती बजेटमध्ये ती गोष्ट सँक्शन होणं, मग त्याच्यानंतर चेक्स असणं म्हणजे तुम्ही बरोबर पद्धतीने खर्च करताय का यावर सुपरविजन, कंट्रोल असणं ऑथॉरिटीज कडनं, आणि या सगळ्याचं प्रोसिजरल ऑडिट होणं ह्या गरजेच्या गोष्टी असतात. भारतामध्ये सुद्धा द गव्हर्नमेंट फर्स्ट ऑब्टेन्स सँक्शन फ्रॉम द पार्लमेंट बिफोर इट कॅन सिक्युअर अँड स्पेंड एनी मनी. म्हणजे फक्त तुम्ही मंत्री आहात किंवा मंत्र्यांचे कोणी जवळचे आहात म्हणून तुम्ही स्पेंड करू शकताय अशी गोष्ट नसते. तर लोकशाहीमध्ये आपल्याला कम्प्लिटली पार्लमेंट मधून म्हणजे सगळ्या म्हणून मी नेहमी असं म्हणत असते की जेव्हा आपण कोणालाही निवडून देत असतो तेव्हा हा विचार केला पाहिजे की हा माणूस उद्याच्या भविष्याबद्दल निर्णय घेणार आहे. सो आपण जितक्या काळजीपूर्वक आपले निर्णय घेतो तितक्याच काळजीपूर्वक हे निवडणुकीचे निर्णय घेतले गेले पाहिजेत. रादर दॅन पक्षनिष्ठा आपण त्या ही व्यक्ती माझ्या भविष्यासाठी सिक्युरिटी निर्माण करू शकेल का याचा विचार केला पाहिजे.
कारण आता बघा की कुठलाही खर्च, इतके मोठे मोठे लाखांचे कोटींचे खर्च असतात, हे सगळे खर्च पार्लमेंट कडून अप्रूव्ह करून घेतले जातात. पार्लमेंट म्हणजे काय असतं, लोकप्रतिनिधी असतात, दीज आर द MLAs. आणि आपण जे निवडून दिलेले असतात तेच. अर्थातच आपण जेव्हा त्यांना निवडून देतो तेव्हा त्यांच्याकडनं आपल्या भविष्याची तरतूद करणं किंवा करून घेणं निवडणुकीच्या वेळी नाही, तर निवडणुकीनंतर हे गरजेचं असतं, त्यांना हे निर्णय घेता येणं गरजेचं असतं. आणि म्हणून आपल्याला ही गोष्ट नक्की करणं गरजेचं आहे की आपण जे पार्लमेंट निवडून देतो ती अत्यंत शिस्तबद्ध आणि थोडक्यात त्यांना बुद्धी असेल अशी असली पाहिजे. याच्या बरोबरीने प्रत्येक डिपार्टमेंट जे असतं त्या डिपार्टमेंटला, सरकारी डिपार्टमेंट जे असतं त्या डिपार्टमेंटला मिनिस्ट्री ऑफ फायनान्स कडनं त्यांचे एक्सपेंडिचर सँक्शन करून घ्यावे लागतात. सो दॅट इज अ कॅनन ऑफ सँक्शन. पहिलं कॅनन जे बघितलं होतं ते होतं कॅनन ऑफ इकॉनॉमी, दुसरं होतं कॅनन ऑफ सँक्शन. तुम्हाला समजलंय का दुसरं कॅनन? Yes, ma'am. Okay. Then there is canon of surplus. This principle refers to the avoidance of deficit in government finance. थोडक्यात जर समजा गव्हर्नमेंटकडे खर्च करण्यासाठी पैसे कमी पडले तर गव्हर्नमेंटला समाजहिताची कामं करताच येत नाहीत, त्याच्याबरोबर जिथे इमर्जन्सी असते तिथे सुद्धा खर्च करणं शक्य होत नाही. The canon of surplus means the public authority must earn its living and pay its way like ordinary citizen. प्रत्येक पब्लिक ऑथॉरिटीने त्यांचा खर्च भागवावा अशा प्रकारे त्या त्या डिपार्टमेंटने अर्न केलं पाहिजे आणि त्याचं पेमेंट सुद्धा ऑर्डिनरी सिटीजन सारखं केलं पाहिजे. ते कोणीतरी ऑथॉरिटी आहेत किंवा ते कोणतं तरी महत्वाचं गव्हर्नमेंट डिपार्टमेंट आहे म्हणून त्यांना फ्री ट्रीटमेंट, हॅपी ट्रीटमेंट असं होत नाही. Balanced budget, as in the ease of private sector, should be the order of day. In fact, the public body should aim at surplus budget like every prudent individual. प्रत्येकानेच आपलं बजेट सरप्लस असेल म्हणजे आपलं इन्कम जास्त असेल ऍज कम्पेअर्ड टू एक्सपेंडिचर, अशा प्रकारे मेंटेन केलं पाहिजे प्रत्येक डिपार्टमेंटने, प्रत्येक पब्लिक ऑथॉरिटीने, सो दॅट it implies that routine expenditure of the state should be invariably be made from current revenues and not from the borrowings. त्याच्यामागे खूप साधं आणि सोपं प्रिन्सिपल आहे. आता आपल्याला जे इन्कम मिळतंय त्या इन्कम मधनं आपले सगळे खर्च भागले तर ते जास्त सोपं आणि जास्त महत्वाचं असतं. कारण मी जर लोन घेऊन माझे खर्च भागवत राहिले माझे त्या वर्षीचे, तर मी कर्जबाजारी होईल. हेच गव्हर्नमेंटच्या बाबतीतही लागू पडतं. असा विचार करा, कुणी लोन काढून वाढदिवस साजरे करणं, त्याच्यानंतर लोन काढून लग्न करणं, नंतर लोन म्हणजे कुठली गोष्ट, लोन कधी काढावं माणसाने याचे काही नियम असतात, बेसिक अलिखित नियम. जेव्हा मी एखादं लोन काढते तेव्हा मला त्यातून पुढे काहीतरी डेव्हलपमेंटल फायदा झाला पाहिजे. म्हणजे काय, तर समजा मी होम लोन काढलं तर मी लोन भरत म्हणजे लोन घेऊन पैसे घेते पण त्याने माझं घर बांधलं जातं, मी चांगल्या ठिकाणी राहू शकते. अर्थातच आता तुम्ही म्हणू शकता मला की मग मॅडम तसं चांगलं लग्न केलं, हा इम्पॅक्ट नाहीये. घरापासून मिळणारा फायदा काय आहे की आपल्याला जास्त चांगल्या घरात सुखसोयींमध्ये राहता येतं, तुमचं स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग वाढतं, विच इज इकॉनॉमिक अँड सोशल वेलफेअर. पण एखादी गोष्ट जसं वाढदिवस साजरा करायचा आहे म्हणून तुम्ही लोन काढलं, समजा तुम्ही 50,000चं लोन काढलं आणि लोकांना एकदम भारी पार्टी दिली, खूप मजा केली. मला सांगा, ते लोन फेडण्यासाठी आता तुम्हाला 50,000 प्लस इंटरेस्ट लागेल. हे इंटरेस्ट तुम्ही कुठून पे करणार? हे जे 50,000 आहेत ते तुम्ही कुठून पे करणार? त्या वाढदिवसातून ते जनरेट होणार आहेत का? तुम्हाला वाटतं का, सांगा मला. जेव्हा मी वाढदिवसासाठी 50,000 लोन काढते किंवा लग्नासाठी 4 लाख लोन काढते तेव्हा त्या लग्नात एवढे पैसे जनरेट होतात का की मी लोन आणि इंटरेस्ट फेडू शकेन त्याच्यावरचं? No. नाही. त्यामुळे प्रत्येक माणसाने पहिला हा विचार केला पाहिजे की मी लोन घेताना मला त्याच्यावर इंटरेस्ट आणि त्याचं लोन रिपेमेंट करणं हे त्याच गोष्टीतनं पॉसिबल आहे का? या प्रकारे जर विचार केला तर आपण कधीही बँक्रप्सी जी असते किंवा तोट्यात जाणं असतं ते होत नाही. अर्थातच आपण कॅनन ऑफ सरप्लस हा मेंटेन करत जातो आणि हेच गव्हर्नमेंटच्या बाबतीतही लागू होतं. It also implies that government should avoid
continuous deficit budgets in order to maintain its own credit worthiness. त्यांचं लोन देण्याची जी रेटिंग असतं किंवा क्रेडिट वर्दीनेस, ट्रस्ट वर्दीनेस हा मेंटेन करण्यासाठी नेहमी डेफिसिट बजेट असणं हे गव्हर्नमेंटलाही परवडणार नाही. डेफिसिट बजेट म्हणजे काय? असं बजेट in which we have more expenditure and less income. However, modern prophet of functional finance do not agree with this view. Modern prophets म्हणजे नवीन इकॉनॉमिस्ट जे आहेत, जे फंक्शनल फायनान्सला बिलीव्ह करतात, त्यांचं म्हणणं असतं की अनबॅलन्स्ड बजेट असणं टाइम टू टाइम चांगलं असतं. डिप्रेशनच्या काळात डेफिसिट बजेट असावं, इन्फ्लेशनच्या काळात फेवरेबल बजेट असावं, ज्याला सरप्लस बजेट असं म्हणतात. बॅलन्स बजेट फार कमी वेळा इकॉनॉमीमध्ये दिसून येतं. आता हा प्रत्येकाचा बिलीफ आहे, तुम्ही बघू शकता तो. सो हे होतं कॅनन ऑफ सरप्लस. सो डिड यू गेट द कॅनन ऑफ सरप्लस? Yes, ma'am. Okay, let's move to the canon of benefits. This canon is also known as canon of maximum social advantage or benefit. याच्याबद्दल आपण पूर्वी बघितलंय पहिल्या धड्यात, तुम्हाला आठवत असेल तर. अशा प्रकारे खर्च करा, गव्हर्नमेंटला असं सांगितलं जातं की अशा प्रकारे खर्च करा की तुम्ही कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त सोशल ऍडव्हान्टेज किंवा सामाजिक हित किंवा सामाजिक फायदा करून घेऊ शकाल. According to this canon, public expenditure should be incurred on various items in such a way that it provides maximum benefit to the society as a whole. Therefore, public expenditure should result in increased production, preservation of community against external aggression and internal disorders, and minimization of the inequalities in the disturbance of income. So, नेहमीच सरकारने देशाबाहेरील जे थ्रेट्स असतात त्यांच्यासाठी, देशातल्या आतल्या इम्बॅलन्ससाठी, देशातल्या आतल्या थ्रेट्ससाठी तयार राहण्यासाठी खर्च केले पाहिजेत. त्यांनी हा प्रयत्न केला पाहिजे की समाजातली जी इनइक्वॅलिटी आहे, म्हणजे इन्कम इनइक्वॅलिटी असेल, सोशल इनइक्वॅलिटी असेल, ती कमी करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. In such case, public expenditure will be most conducive to public interest. अशा प्रकारे जर खर्च केला ज्यातून मॅक्झिमम सोशल ऍडव्हान्टेज पॉसिबल आहे, तर समाज जास्त चांगल्या प्रकारे ग्रो होऊ शकतो, डेव्हलप होऊ शकतो. अँड इट कॅन बी ओनली पॉसिबल वेन पब्लिक बॉडीज इक्वलाइज द मार्जिनल युटिलिटी ऑफ इच यूज. प्रत्येक खर्चातून किंवा प्रत्येक रुपया जो खर्च झाला त्यातून समान बेनिफिट्स जेव्हा मिळत जातील, इक्वल बेनिफिट्स जेव्हा मिळत जातील समाजाला, तेव्हाच कॅनन ऑफ बेनिफिट फुलफिल करणं शक्य आहे. ओके, hence public bodies should allocate resources with a view to increase the total production in economy, maintaining sufficient army and police forces for services of the community against external aggression and internal disorders, reducing inequalities in the home and maximizing the welfare of community. So हे जे खर्च होतात गव्हर्नमेंटचे, ते नेहमीच पहिली गोष्ट इकॉनॉमीची प्रोडक्टिव्हिटी आणि ग्रोथ करण्यासाठी, प्रोडक्टिव्हिटी वाढवण्यासाठी आणि ग्रोथ करण्यासाठी झाले पाहिजे. इंटरनल डिसऑर्डर्स आणि एक्सटर्नल थ्रेट्स हे रिड्यूस करण्यासाठी किंवा त्यांना घालवण्यासाठी वापरले गेले पाहिजेत. इनइक्वॅलिटी कमी करण्यासाठी आणि ओव्हरऑल समाजाचं हित वाढवण्यासाठी, आणि त्याच्यासाठी हे कॅनन ऑफ बेनिफिट सांगितलं गेलंय. तुम्हाला समजलं का कॅनन ऑफ बेनिफिट? Yes, ma'am. ओके, तो आतापर्यंत आपण 4 कॅनन्स बघितली. आता आपण 5व्या कॅननवर आलोय, कॅनन ऑफ इलास्टिसिटी. Okay, this canon implies that the policies relating to the public expenditure should contain an element of flexibility so that it may be molded according to the circumstances. पब्लिक एक्सपेंडिचर हे अशा प्रकारे मॅनेज केले पाहिजेत, अशा प्रकारे मेंटेन केले गेले पाहिजे की त्याच्यातून आपल्याला फ्लेक्झिबिलिटी, गरजेप्रमाणे एक्सपेंडिचर वाढवता किंवा कमी करता आले पाहिजेत. Thus the government should be able to extend or contract its policy in the domain of public expenditure according to the requirements of the situation. पब्लिक एक्सपेंडिचर हे गव्हर्नमेंट कडून अशा प्रकारे केले गेले पाहिजेत किंवा अशा प्रकारे प्लॅन केले गेले पाहिजेत की वेळ पडली तर ते एक्सटेंड करता आले पाहिजेत, वाढवता आले पाहिजेत ती पॉलिसी, वेळ पडले तर कॉन्ट्रॅक्ट करता आले पाहिजेत. ड्युरिंग इमर्जन्सीज लाईक वॉर, फ्लड्स
earthquakes, etc., the state should be able to switch on its expenditure to meet the immediate requirements. In other words, public expenditure should be sufficiently elastic. आणि म्हणून ते जास्त फ्लेक्झिबल असले पाहिजे. गरजेप्रमाणे आपल्याला ते वाढवता आले पाहिजेत, आपल्याला म्हणजे गव्हर्नमेंटला गरजेप्रमाणे कॉन्ट्रॅक्ट किंवा कमी करता आले पाहिजेत, आणि म्हणूनच ते इलास्टिक असले पाहिजेत. दॅट इज द कॅनन ऑफ इलास्टिसिटी. समजलंय तुम्हाला? Yes, ma'am. Okay. Yes, ma'am. Let's see the canon of productivity. According to this canon, public spending should aim at improving the productive capacity of economy. And in other words, public spending should be directed to raise the levels of employment, output, and income. Public expenditure should help in increasing productivity. Public expenditure should increase the infrastructure facilities such as roads, bridges, railways, transport, कम्युनिकेशन, पॉवर, एक्सेट्रा. सो ह्या ज्या गोष्टी आहेत की ज्याच्यात खूप मोठ्या प्रमाणावर खर्च होतात, वेलफेअर ही खूप मोठ्या प्रमाणावर होणार असतं सोसायटीचं, आणि त्यात मे बी पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप होऊ शकते, पण सगळं प्रायव्हेटायझेशन पॉसिबल नसतं. कारण प्रायव्हेटायझेशन एकदा झालं की त्याचे जे खर्च असतो, जो प्राइजेस असतात, ज्या प्राइजेस देऊन सामान्य लोकांना त्या गोष्टी वापरता येणार असतात, त्या वाढतात. कुठेतरी प्रॉफिट ओरिएंटेड हे इन्फ्रास्ट्रक्चर रेडी होतं, आणि म्हणून गव्हर्नमेंटने एम्प्लॉयमेंट म्हणजे रोजगार पुरवण्यासाठी जास्तीत जास्त प्रोडक्शन देशात व्हावं म्हणून, देशाचं इन्कम वाढावं म्हणून, आणि त्याच्या बरोबरीने सोशल वेलफेअर वाढावं म्हणून सुद्धा इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट केलं पाहिजे, आणि त्याच्या बरोबरीने ओव्हरऑल इकॉनॉमीची प्रोडक्टिव्हिटी वाढवण्यासाठी एक्सपेंडिचर घेतले पाहिजे. दॅट इज द कॅनन ऑफ प्रोडक्टिव्हिटी. तुम्हाला समजलं हे कॅनन? Yes, ma'am. Okay. Yes, ma'am. Let's see the canon of neutrality. The canon of neutrality implies that public expenditure should be incurred in such a manner that it neutralizes all the adverse effects on production and distribution. जे प्रोडक्शन प्रोसेसमध्ये आणि डिस्ट्रीब्युशन प्रोसेसमध्ये आपण असं म्हणू शकतो की कुठल्याही प्रकारे जे ऍडव्हर्स इम्पॅक्ट झालेले असतात, निगेटिव्ह इम्पॅक्ट झालेले असतात, ज्याला निगेटिव्ह एक्सटर्नलिटीज असं सुद्धा आपण म्हणू शकतो, हे जे झालेलं असतं ते धुवून काढण्यासाठी किंवा ते न्यूट्रलाइज करण्याचा प्रयत्न हा पब्लिक एक्सपेंडिचर मधून केला गेला पाहिजे. अगदी सोपं आहे. जर समजा कुठल्या तरी एखाद्या कामातून, जसं धरण बांधणं, तर धरण बांधताना काय होतं की धरणात म्हणजे एक भिंत बांधून नदीचं पाणी अडवलं जातं, आणि जी भिंत बांधली गेली किंवा जो बांध बांधला गेलाय त्याच्या मागे हे पाणी बॅकवॉटर म्हणून साठत जातं. आपोआपच जी जमीन पूर्वी लोक राहत होते ती जमीन पाण्याखाली जाते. तर हा झाला त्याचा निगेटिव्ह इम्पॅक्ट, हे झालं त्याचं ऍडव्हर्स इफेक्ट धरण बांधण्याचा. आणि त्यामुळे गव्हर्नमेंटचे एक्सपेंडिचर असे झाले पाहिजेत की हा जो ऍडव्हर्स इम्पॅक्ट आहे तोही धुवून काढला गेला पाहिजे. म्हणजेच ज्या लोकांची जमिनी, घरं, मे बी फॅक्टरीज ह्या पाण्याखाली जाणार आहेत, त्या लोकांचं मॅक्झिमम बेनिफिट आणि रिहॅबिलिटेशन म्हणजे पुनर्वसन झालं पाहिजे. ते वेळेत झालं पाहिजे, समाधानकारकरित्या झालं पाहिजे. त्यातूनच कॅनन ऑफ न्यूट्रलिटी मेंटेन होऊ शकतं. Public expenditure should be neutral in so far as the bad effects are concerned. It should aim at increasing production, improving distribution of income, and raising the level of aggregate consumption. So production वाढावं म्हणून, इन्कमचं डिस्ट्रीब्युशन इक्वल व्हावं म्हणून, आणि ऍग्रिगेट कन्झम्पशन लेवल वाढाव्यात म्हणून, ह्या उद्देशांबरोबर मॅक्झिमम सोशल वेलफेअर व्हावं म्हणून कॅनन ऑफ न्यूट्रलिटी नेहमी वापरलं गेलं पाहिजे पब्लिक एक्सपेंडिचर मध्ये, असं सांगण्यात आलंय. सो डू यू गेट कॅनन ऑफ न्यूट्रलिटी? Yes, ma'am. Okay. The last one is canon of equitable distribution. According to this canon, public expenditure should be incurred in such a way that the inequalities in the distribution of incomes are minimized. It should lead to equitable distribution of income among different sections of the society. This is possible by conferring more benefits on the poorer section of society by way of medical facilities.
एज्युकेशनल फॅसिलिटीज, हाऊसिंग फॅसिलिटीज, ओल्ड एज पेन्शन्स. सो या सगळ्याच्या माध्यमातून जसं मेडिकल फॅसिलिटीज म्हणजे हेल्थ केअर फॅसिलिटी, एज्युकेशन फॅसिलिटीज, त्याच्यानंतर हाऊसिंग फॅसिलिटीज, ओल्ड एज पेन्शन्स आणि अशा वेगवेगळ्या गोष्टींच्या माध्यमातून समाजातल्या प्रत्येक घटकाला समान बेनिफिट्स किंवा समान डेव्हलपमेंटच्या संधी मिळणं, त्यांची चांगल्या प्रकारे स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग वाढणं, त्यांची डेव्हलपमेंट होणं, हे काम इक्विटेबल डिस्ट्रीब्युशनच्या माध्यमातून गव्हर्नमेंटला करायचं असतं. इक्विटेबल डिस्ट्रीब्युशन कशाचं आहे तर इन्कम्सचं आहे, रिसोर्सेसचं आहे आणि त्या प्रत्येक सेक्टर मधल्या केल्या जाणाऱ्या माणसांवर केल्या जाणाऱ्या एक्सपेंडिचरचं सुद्धा इक्विटेबल डिस्ट्रीब्युशन आहे. दिस इज मोर इम्पॉर्टंट फॉर डेव्हलपिंग कंट्री लाईक इंडिया आणि हे अर्थातच भारतासारख्या एका डेव्हलपिंग कंट्रीसाठी अत्यंत महत्वाचं असतं. इन सच अ डेव्हलपिंग countries, education and employment benefits are being provided to economically and socially backward sections of the society on a priority basis. अतिशय प्रायोरिटी बेसिस वरती यावर विचार केला जातो आणि केला गेला पाहिजे की नक्की गव्हर्नमेंटचा खर्च कुठे झाला पाहिजे. बॅकवर्ड सोसायटी जिथे राहिलेली असते, बॅकवर्ड सेक्शन्स, तिथे तो झाला पाहिजे. Also, there are number of schemes designed and executed for the benefits of scheduled castes, tribes and other weaker sections of society. समाजातल्या वेगवेगळ्या घटकांसाठी अशा प्रकारे इक्विटेबल डिस्ट्रीब्युशन व्हावं म्हणून पब्लिक एक्सपेंडिचर मॅनेज करणं हे गव्हर्नमेंटचं अत्यंत महत्वाचं, मोठं आणि अत्यंत कठीण असं काम आहे. सो मला वाटतं की ह्या गोष्टी तुम्हाला अंदाज आला पाहिजे आणि हे कॅनन ऑफ इक्विटेबल डिस्ट्रीब्युशन आहे. आज आपण ही सगळी कॅनन्स बघितलीत आणि उद्यापासून आपण क्लासिफिकेशन ऑफ पब्लिक एक्सपेंडिचर बघूया. आजसाठी इथेच थांबूया. ओके, हॅव अ नाईस डे अहेड. टाटा.